पूर्वीला पोट भरून पाव आणि भाजी चारूया. कृष्णा ये जेवायला. नाही चपली गेली, चपलीनं मारशील नाही तर. बरा मित्रांनो, कृष्णा पण आमच्यासाठी लय आबदला. बरा मित्र भाऊ काय मी इकडं होतो ती तिकडं होत आहे. वहिनीला कसं वाटतंय पुरगी जेवायला? ती पण एवढी रडलेली बरं का. ती पण म्हणजे इमोशनल झाली. मी पण रडलो. म्हणजे आता लहान लहान लेकरू आपल्याला वाईट वाटणार जरा. आता जेवायला लागलोय, इमोशनल नको व्हायला. तर मित्रांनो, खरंच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनं म्हणते काय म्हणते प्रेमानं आज आम्ही खरंच एक भारी वाटलं मला. कारण का पूर्वी आमच्यासोबत बसली जेवायला वाईट वाटत होतं काल. कारण का माझ्याबरोबर दररोज माझ्याबरोबर जेवायला बसते ती. मला सांग विनू भाऊ, तू काल जेवण केलं का? नाही जेवण जात असतं केलं का? आम्ही केलं कधी ही ना उठल्यावर. मला जेवण म्हणजे काय, मी रात्री गेलो इथन 1 वाजता. मी इथन 1.5 वाजता इथन गेलो आहे ना. पूर्वीला झोपून मी किती वाजता गेलो? आज मी कुठं झोपू? तुझ्यापत झोपू ना. तेही काढील पावभाजी. काल मी इथन रात्री 1.5 वाजता गेलो गावकऱ्यात. हा मीच चारतो. तुम्ही चार? प्रत्येक बापाची लाडकी आणि मुलगीच असते. आणि मुलीचा लाड हे बाप म्हणा ना, बापाची लाडकी मुलगीच असते. ते मला खरंच लय भारी वाटायला, एवढा आनंद झाला का नाही सांगू शकत नाही. कालचं 2-3 दिवस एवढं मला वाईट गेलत. म्हणजे काल आणि आजचा दुपारपर्यंत दिवस एवढा बेकार गेलता. असं वाटत होतं की माझा जीव जातोय काय. असं वाटत होतं म्हणजे की माझा जीवच आहे. त्यामुळे मला असं लय वाईट वाटत होतं. त्यामुळे मी लय कंट्रोल केले. तर मित्रांनो, जाऊ द्या. तुम्हाला पुढचं काय बोलू शकत नाही. मी थोडं इमोशनल व्हायला लागलोय. कारण का आता जेवण बेकार. हाताला सला नाही जा. आता आणले खाली तर भारी वाटायला लागले. तिला पण बरं वाटायला. झोप डोळाच उघडत नव्हता तिचा. कसला डोळा उघडत नव्हता. हा झोपूनच होती ती. 2 ते 2 दिवस तर झोपूनच होती. आता 1 तास झालं ती चांगली बोलायला लागली. आणि पहिला शब्द तिने काय वापरला माहितीये का मला? मम्मी माझ्या कानातलं कुठे काय उठल्या उठल्या. तुझ्या मम्मीनं मोडलं कानातलं तुझं. ताडकी इकडे कानातलं कुठे. तर चला मित्रांनो, आता मी पूर्वीला 2-3 घास चारतो माझ्या हातानं. तिला चपाती बरोबर चारा की चपाती पाव नका चारू. पाव पाव खायचंय तिला. चपाती पण खा, नुसती पाव नका खाऊ. प्रत्येक मुलीचा जीव बापावर असतो. आणि प्रत्येक बापाचा जीव मुलीवर असतो. आय लव्ह यू. लजती पुरगी. मग पप्पा लय लाजते रे तिचे. चांगलंय भाजी.
चावून खा घेऊ नका घेऊ नका हळूहळू बाय आपण उद्या घरी जायचं ना त्याच्या घरी तिचा खोकला कमी झाला का आपण तिला घरी घरी नेऊ मी एवढा खुश आहे का नाही भावा खरं सांगतो तुला लाईक सांगू शकत नाही एवढा खुश झालोय मी सगळ्याला फोन करून सांगितलं कारण मी सगळी टेन्शन मध्ये होते ना कालच्या पेक्षा लय म्हणजे ह्या टायमिंगला काल लय एवढं त्रास झाला लेकराला माझ्या का नाही सणासारखं लेकर आहे राव पप्पाची लाडकी परी अरे बाबा बरं इथं डार काय पडत आला तर मित्रांनो शीतलशाह हॉस्पिटल एक नंबर आहे खरंच लहान मुलांचं एकदम म्हणजे काळजी घेते ते स्वतः लेकरांमध्ये ती काळजी करते घेते ते दवाखान्यामध्ये तर आम्हाला खूप भारी वाटलं पूर्वी त्यांनी चांगली काळजी घेतली आणि वेळच्या वेळ ट्रीटमेंट दिलं त्यांनी सगळ्यांनी तर जर पंढरपुरात किंवा इथं कुणाचं काय अडचण असेल तर तुम्ही पण शीतलशाहमध्ये जर नक्की या काय अडचण असेल तर लहान लेकरांना तर चला मी व्हिडिओ माझ्या इथं संपवतो पूर्वीला जेवण चालतो पाठ भरून जरा बाबा थँक्यू बरं का तू लय पळला आमच्यासाठी मी दिसतोय का तू दिसतोय बाबा लय पळला तो आमच्यासाठी कधी विसरणार भाऊ विसरणार नाही ती गोष्टी आमची म्हातारी काय म्हणत होती माहिती आहे का कृष्णाला मी घरी जेवाय बनवणार आहे थँक्यू बरं भाऊ तर मित्रांनो पूर्वीचं जेवण झालंय बरं का आता थोडं फक्त पूर्वीला थोडं म्हणजे असं आवश्यकता पण आहे फक्त नाही तर बाकी सगळं क्लिअर आहे पूर्वी बरं वाटतं तुला बरं आता हाय कर सगळ्यांना हाय कर ह्या हातानं करू शकत नाही कारण का हाताला तिच्या सलाईन आहे आणि पूजा जेवण करते कारण का मी थोडं खाल्लंय पण मला म्हणते घरी जाऊन तुम्ही जेवण करा माझं पोट मित्रांनो पूर्वी नीट झाली ह्याचं तर माझं पोट भरलं आता मला काय नको अजून बस मी जेवत ना लय खराब झाली पण माझं लेकर लय दोन दिवसात खराब झाली अगं तुम्ही दोघे माझा जीव आहे तुमच्यावर काय आलं तुम्ही नीट असला म्हणजे मी नीट आहे पूर्वी पप्पाचं ऐकायचं जेवायचं पोट भरून हाय कर सगळ्यांना सगळेजण काळजी घ्या म्हणाव काळजी घ्या म्हणून म्हण की बाळा काळजी घ्या हे म्हणणार आहे का नाही काळजी घ्या म्हण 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 लाजाय लागली मित्रांनो खरंच काल तिला म्हणजे आणलं होतं त्यावेळेस ती बोलत नव्हतं झोपूनच होती अशी पडलेली एवढं बेकारी तर लागलं तिच्या तिथनं जरा थोडं प्रॉब्लेम झाला तिच्या मला एवढं काय माहित नाही डॉक्टरनं सांगितलेलं वाटलं असं कोणाला म्हणजे सांगतो मी नंतर काय डॉक्टरला विचारून